भाजप म्हणजे गावातली सर्व किराणा दुकानं बंद पाडून आपलंच दुकान सुरू ठेवणारे लोक, अशी बोचरी टीका ठाकरे गटाचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केली आहे. त्या भाजपवाल्याचं आणि त्या किराणा दुकानदाराचं असं ठरलं की बाकीची चार किराणा दुकानं बंद पाडायची. आता चार दुकानं किराणा बंद पाडायची म्हणल्यावर त्यांनी पहिल्यांदा हा प्रयत्न केला की त्या दुकानातली माणसं फोडून बघितली. माणसं फोडल्यामुळे साहेब तीन दुकानं बंद पडली, तरी पण एक दुकान चालूच होत. मग ती दुकान माणसं फोडून बी बंद पडत नाही म्हटल्याच्या नंतर अख्खं दुकानच फोडून टाकलं, पण दुकान बंद केलं. जर विरोधी पक्षाचं अस्तित्व संपून केवळ एकच पक्ष ठेवायचा जर प्रकार झाला तर मला वाटतंय खऱ्या अर्थानं संविधानाला आणि लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका तिथं आहे. छत्रपतींचा विचार म्हणजे